काय झालं माहितीये, आपण नेटवर्क थोडा इश्यू इला, म्हणजे इथं नेटवर्क गेला, लाईट पण गेली, त्याच्यामुळे काय झालं, आपण लाईव्ह एंड केला आणि त्याच्या पुढची जी रेसिपी आला ती आता तुमका इथं दाखवतो. हे बघा, आता आपण काय केलं, जो फणस साफ करून घेतलं कोयरीचं, हे ना काय झालं माहितीये, 2-4 दिवस आधी आपण काढून ठेवलो ना, तर ह्यो सुकलो. जर ह्यो म्हणजे काढल्या काढल्या लगेच केलं असतं ना, तर आपणाक हे सगळं सगळं भाग आपणाक गावतलो असतो, फक्त ह्यो पाठचो भाग सोडून आणि ही कोय सोडून. पण आता जाऊ नये, दुसऱ्या वेळेला आपण चांगलं फणस घेऊन येऊया कोयरीचो, आणि त्याची तुमका म्हणजे व्यवस्थित जास्त गावतलो. आता ही भाजी माका वाटतं दोघा तिघांकाच पुरतली, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि तिसर तुमका दाखवता या चूल, हे नको ना, हा हे बघा, आता एवढंच 4च गावले. आता ते बघा, इथे आपण आता हे ना उकडावायला ठेवलंय, हे चांगलं आपण बघा, हे चुलीवर अगोदरच टोप ठेवलेला पाणी तापायला. आता ह्याच्यात जे फणसाचे तुकडे होते ना, आपण केले, फळ साफ केला, त्याचे तुकडे आता ह्याच्यामध्ये चांगले आपण शिजवून घेऊया अर्धवट. त्याच्यानंतर तुम्हाला पुढे दाखवतोय काय करायचं ते, म्हणजे असं दाबून बघूया की समजा की उकाडलो. पटकन उकाडता, जास्त वेळ नाही लागणार, 10 मिनिटं उकडून तयार होता, कारण हे कोवळं फणस असतं ना. असं सुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण आपण जरा जास्त चव लागावी, मीठ मसाला लागावं, मग अजून डबल चव होता ना, म्हणून आपण एका फोडणीत घालतलो. आता मीठ घालायचं, हा चवच येता. हा घालताना मीठ घालायचं, आपण घातलं नव्हतं ना, आता घातलं. हा आता घातलं, उकडत घालताना मीठ घालायचं, म्हणजे त्याला चव चांगली लागते. कच्च्या फणसाची भाजी खायची मजा जी आहे ना, ती कोकणातच आहे. मुंबईत तुम्ही किती पण महागाचं फणस विकत आणून खा, पण त्याची मजा नाही. इतर असं ताजं असं झाडावरसून काढून आणू होय, आणि मग त्याची अशी छान अशी भाजी करू होय. आता पाणी पूर्ण गाळून टाकूया, नाही काय अजिबात ह्याचं पाणी वापरू सारखं नाही. हा, सुकी फोडणी घालायची. आता आपण एका मिक्सरला लावतो, नाहीतर जुन्या काही एका पाट्यावर झेजरत ना. मिक्सरात लावून घेऊन येते. हा, मिक्सरात तोपर्यंत हे टोप गव्हाण आहे ना. आता पहिले पाट्यावर असं अशी भाजी उकडून घेतली ना, की पाट्यावर असे झेजरायचे, जसं आपण मॅश करतो ना, असे हातानेच तुम्ही मॅश करू शकता. कोवळं फणस एवढं कोवळं असतं, पण आता कसं वाईट मिक्सराचा वापर करता वहिनी. आता मिक्सरात लावून घेऊन येता, मग तोपर्यंत नंतर मग आपण ह्याच टोपात, आता ह्या पाणी आहे ना, तर आपण टाकून देऊया, आणि ह्याच टोपात आपण फोडणीत घालूया. ही आपण गावी आलोय ना, तर गावी आल्यानंतर ते गावच्या चुलीवरची रेसिपी खायची, म्हणजे बोलतात जेवण खायची जी मजा आहे ती घरी नाही ना. गॅसवर तर आपण रोजच जेवतो ना, जेवण खातो, मग गावी आल्यानंतर चुलीची मजा आली पाहिजे. आणि चुलीवरचं जेवणाची जी चव असते ना, ती वेगळीच असते. तुम्ही गॅसवरचं जेवण आणि चुलीवरच्या जेवणातला फरक करा. एक चुलीवरचं मटण खाऊन बघा, तुमका आवडतं. तसंच चुलीवरचं जेवण सुद्धा सगळ्यांना आवडतं. हे बघा, आपण ना या कोयरी उकडून घेतला आणि आता मिक्सरात लावून घेतला, आणि त्याच्यामध्ये वाईट मसालो तुमच्या तिखटीनुसार, मालवणी मसालो आपलो, आणि वाईट हळद घालून घेतली. आता आपण फोडणीत बघा, त्यात पाणी ओतलं आणि त्याच टोप्यात आपण आता फोडणी देतलो. वाईट चूल विजलेली, ती वहिनीने जरा पेटवून घेतली, आणि आता फोडणी देताना वाईट जास्त तेल लागतं, म्हणून एक मोठी पळी तेल घालून घेतले. आता आपलं टोप अगोदरच तापलेलो, त्याच्यामुळे फोडणी पटकन बसतली चांगली. आता फोडणी आपण काय देतलो, फक्त कांद्याची फोडणी देतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते, हे असतात कढीपत्ता असतात, मोहरी असतात, तर ती सुद्धा तुम्ही फोडणीत देऊ शकतात. पण आपण नुसत्या कांद्यातच परतवून घेतोय, ती सुद्धा भाजी खूप छान लागते अशी केलात तर. आता आपली फोडणी झाली, आता आपण ढवळून घेऊया. हे बघा, बाजूक बसलंय आणि माझी मदत करते. चुलीकडे सांभाळून काम करूचा लागता. आता ही जी कच्च्या फणसाची भाजी असता ना, ती जास्त पण शिजाक देऊ सारखी नाही, उकडवून घेऊ सारखी नाही, नाहीतर तिसरच त्याचं ना काय म्हणतात ते, जास्त शिजन ती चवीत बरी नाही लागणार. म्हणून वाईट कमी, म्हणजे 80% शिजवून घेऊ, बरोबर का नाही. हा, आणि नंतर मग मिक्सरला लावा, नाही तर तुम्ही पाट्यावर झेजरा, तुमच्याकडे जा असतात का. आणि आता मिक्स करून घेतला, आणि आता वहिनी काय करता, फोडणीत घालता. बघा, आता मस्त आवाज येतो बघा फोडणीतून.
असं कसं करू लागतं मिक्सरलाच चालावं. म्हणजे चारट राहत नाही ना, चारट राहणार नाही. म्हणजे नाही उकडलं आणि हे झालं ना तर मग चारट रवत नाही, मग ती मिक्सरात लावला कसं बारीक होत मग नाहीतर ती हा अशी नाही तर मग कच्ची कच्ची लागते ना नाही खाताना तर पटकनीवर नाही तर जेजरीचे लागतात मग पाट्यावर. मग पाट्यावर. तरी साधारण किती वेळ लागतो ना ताई? 15 मिनिटात हो 15 मिनिटं. 15 मिनिटात होता ना तयार. पटकन होता. जास्त वेळ फक्त तो चिरूक आणि खोबरं उकडूक लागता. खोबरा पण आताच घालूया काय, मीठ मीठ घातलेला मग अशी त्या उकडते मग आपला वयाचं आपलं जास्त म्हणजे घालूया आपण वयाचं. मग अशी उकडताना घातलं ना आपण. हा हा उकडताना मीठ घातलं म्हणून हो. आता जरा वाईट चवीक घालून घेऊया. चवीपुरती वाईट आपलं होय तर घालूया, तसं काही घालूची गरज नव्हती पण आपलं कमी पडला तर. आज इकडे ओपन मध्ये काय करतोय म्हणजे काय असं म्हणजे घर सोडून का असं बाहेर का करतोय, घर सोडून इथे बाहेर का आलो आपण, वातावरणाची मजा घेऊ. आता ना उन्हाळा चालू झालं खरं सांगायला गेला तर, म्हणून इथं मस्त हवा पण लागता आणि वाटता पण छान. म्हणून म्हटलं चला आपण मस्त ओपन एअर मध्ये आज जरा चुलीवरचं जेवण बनवूया. म्हणून तर ही अशीच अशीच चूल मांडली आहे ना, दररोज कधी जर जेवण करणार नाही करत नाही. करतो जेव्हा आमचं करतात ना? हो डुकर मारतात ना तेव्हा हे असतं पोस म्हणून करतात ना, ते पोषासाठी मग खोबरं बिबरं कांदा बिंदा इथेच कापतात. ओके इथे करतात करतात जेवण. परत जे पुरुष मंडळी असतात त्यांच्या जेवण इथेच करतात. ते पण म्हणजे ही सर करतात जेवण. आणि पण इथे जेवण करून खायची जी मजा आहे ना ती औरच आहे. आता बघा एक मिनिटातच हिने परतवून घेतला आणि चुलीवरच्या काढल्या. चला झाली आता भाजी. आता ही ताटात घेऊया नंतर. ताटात घरात होतं जेवण. घरातच घेऊया. चला आता आपली अशी भाजी झालेली आहे. आता वाईच आपण घरात जाऊया आणि मस्त आपण जेवून घेऊया. तुमका नंतर पुढचा व्हिडिओ दाखवतो, पुढची रेसिपी जर तुमका हवी असत तर. आता आम्ही जातो जेव, तुम्ही पण अशी भाजी बनवा आणि तुम्ही पण जेवा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कधी तुमचा येणं झाला ह्या साईटी मालवण आचऱ्या साईटी तर आमच्या श्रावण गावात नक्की भेट द्या. ही वर्षा वहिनी